आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कणकवली तालुका पत्रकार संघाचा पुरस्कार वितरण सोहळा कणकवली इथं मोठ्या उत्साहात संपन्न झाला। पाहूयात। कणकवली शहरामध्ये एक भवन व्हावं किंवा एक गृहनिर्माण संस्था व्हावी म्हणून सातत्याने आमचे गेल्या 10-15 वर्षापासून प्रयत्न आहेत। साहेबांनी यापूर्वी देखील आम्हाला प्रस्ताव देण्याची विनंती केली होती, त्यानुसार आम्हीही प्रयत्न करणार आहोत। जिल्ह्यात ओरोस येथे
संतोष राऊळ हे अध्यक्ष आहेत गृहनिर्माण संस्थेचे आणि ते काम ऑलरेडी सुरू होत आहे आणि लवकरच त्याचं घोषणा होईल डिटेल्समध्ये. त्यामुळे जास्त प्रस्तावित न लावता जे काही आमच्या पत्रकार संघाचे समस्या आहेत त्यासाठी किंवा उपक्रम आहेत त्यासाठी पालकमंत्री असतील, नगराध्यक्ष साहेब असतील किंवा सर्वच समाजातील घटक सातत्याने आम्हाला मदत करत आलेले आहेत. मी सर्वांचे आभार मानतो आणि मी प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही वर्षांपूर्वी आपल्या भारतातली पत्रकारिता ही 180 देशांपैकी 161व्या क्रमांकावर होती. ती आता 151व्या क्रमांकावर आलेली आहे. याचा अर्थ रँक वाढलेली आहे आणि भारतातल्या पत्रकारितेचं स्वातंत्र्य वाढलेलं आहे. अर्थात त्याचे 2-3 मुद्दे आहेत की ते पत्रकारांना पगार किती असतो, त्यांचं कुटुंब त्यामध्ये चालेल की नाही, जे वेगवेगळे मीडिया हाऊस आहेत ते एकाच माणसाच्या मालकीचे आहेत का, उद्योगपतीच्या ताब्यात आहेत का, असे त्याला सगळे निकष आहेत आणि त्या आधारावर ती रँक काढली जाते. आम्हाला आशा आहे आणि आम्ही तर साहेब एवढं निश्चितपणे सांगू, महाराष्ट्र आणि विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारितेचं स्वातंत्र्य जर देशाचं 151वर असलं तर आम्ही नक्की 50-60वर असतो. म्हणजे आमच्या जिल्ह्यामध्ये पत्रकारितेला बऱ्यापैकी स्वातंत्र्य आहे. जे मराठी पत्रकार समितीचे जनक म्हणून बाळासाहेब जांभेकरांचा उल्लेख करतो, पण पुराण काळात जर आपण विचार केला तर महर्षी नारद मुनींना आद्य पत्रकार म्हटलं जायचं. ते आद्य पत्रकार केवळ प्रतिकात्मक होतं, ते पत्रकार होते नाही, तर देव, ऋषी आणि मानव यांच्यात जो संवाद असावा किंवा यांच्यात काय करायचं, लोकहितासाठी काय करावं हे काम ते करायचे. मग काय व्हायचं त्याच्यातून की नाही काही वेळी भांडणही व्हायची, मग त्याला कळीचा नारद म्हणायचे. आमच्यातल्या काही पत्रकारांना आज लोक म्हणतात की हा नारद मुनी आहे, म्हणजे मला असं नव्हे पण काही जणांना म्हणतात. महत्वाचा मुद्दा असा आहे, तर असं जरी म्हटलेलं असलं तरी सुद्धा जर आपण जे काम करतो ते जर लोकहिताचं असेल, त्याच्यातून समाजहित घडणारं असेल, तर हे म्हटलेलं सुद्धा आपण आनंदाने स्वीकारायला पाहिजे. आणि माझं प्रामाणिक मत असं आहे की ते मी आनंदाने स्वीकारतो, कारण माझ्या बाबतीत असे अनेकदा प्रसंग घडले. कारण आपण ज्यावेळी बातमीदारी किंवा पत्रकारिता करतो त्यावेळी सगळ्यांचं 100% समाधान होणार नाही, कारण आपण समाजहिताच्या दृष्टीने ज्यावेळी विचार करतो त्यावेळी या गोष्टी आपण गृहीत धरून चालायला पाहिजे. आणि त्या मी करत आलो. आज आपण माझा सन्मान केला आणि या सन्मानामुळे माझी जबाबदारी अजून वाढलेली आहे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि पालकमंत्री साहेबांच्या सहकार्याने ही जबाबदारी मी यशस्वीपणे पार पडेल असा शब्द देतो आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. मुळात पत्रकार असा आहे की सगळ्यांनी एकमेकांना मदत करायला हवी. मी ज्यावेळी अध्यक्ष पहिला झालो तरी माझ्या मिसेसच्या एक्सपायर्डचे पैसे मिळाले इन्शुरन्सचे, त्याच्यातले 1 लाख रुपये मी जिल्हा पत्रकार संघाला दिले. कारण एक उद्देश एवढाच होता की आपल्या पत्रकार बांधवांना भविष्यात अशी मदत वाढत राहावी आणि या भावनेने मी ते काम केले आणि भविष्यात आज आमच्याकडे जवळजवळ 5-6 लाख रुपये निधी गोळा झालेला आहे. म्हणजे भविष्यात पत्रकारांना अडचण तात्काळ सुद्धा आम्ही 5,000-10,000 आम्ही देतो. म्हणजे अशा पद्धतीने पत्रकारांची मदत करण्याची भावनेतून ही संघटना काम करते आणि भगवान लोके तर अतिशय चांगलं काम करत आहेत. त्यांचं मी मनापासून कौतुक करतो आणि या मला आज बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. मी खरं तर आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन की गेली अनेक वर्ष आपण या पुरस्कार वितरणाच्या माध्यमातून अनेक ज्यांनी काम केलं, कर्तृत्ववान माणसांचा सत्कार, गौरव, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारण्याचं काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून करतात. खरं तर त्याच्यामुळे त्यांना एक प्रेरणा मिळते आणि कुठंतरी एका नव्या कामाच्या साठी पुन्हा एकदा ते नव्या तयारीनं त्या ठिकाणी भरारी घेतात. खरं तर आज म्हणजे पालकमंत्री आणि नगरात संदेश पारकर यांना एकत्र आणण्याचं काम कुठंतरी या कार्यक्रमाच्या माध्यमातून झालं. मी या सगळ्या म्हणजे जो वेळ होता त्या वेळेचा सुद्धा एक सदुपयोग केला आणि पालकमंत्री साहेबांकडे काही जिल्ह्यातले जे मी विषय 2-3 विषय मांडले त्यांना सांगितलं की त्यांनी त्या बोलत असताना त्यांनी सांगितलं जे प्रश्न आहेत ते दे, नक्की मी त्या ठिकाणी योग्य तो विचार करून त्या प्रश्नांची मी उकल करेन, मार्गी लावेन. लिहून दाखवायला सांगा. मी तुम्हाला सांगू हे त्यांच्यासाठी चांगलं आहे. आम्ही टीका करत नाही, मी चुकीचं बोलत नाही. पत्रकारितेचं वजन, पत्रकारांचं वजन समाजामध्ये त्यांचं महत्त्व समजून घेऊन तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये काम करायला हवं हे मानणाऱ्यापैकी मी आहे. आज बॉर्डरवर असलेला सैनिक, मंत्रालयामध्ये बसलेला मुख्यमंत्री
आणि कलेक्टरच्या खुर्चीवर बसलेल्या मॅडम आणि पत्रकार या सगळ्यांची एकच जबाबदारी आहे, काही वेगळी नाही. समाजामध्ये विविध पद्धतीने बदल आणणं, समाजामध्ये लोकांना मदत करणं, ही भूमिका घेऊन अगर आपण सगळेजण काम करत असाल तर मी तुम्हाला बोलतो आपल्या कणकवली तालुक्याचं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं भविष्य निश्चित पद्धतीने उज्ज्वल आहे, हे आवर्जून तुम्हाला मी ह्या निमित्ताने सांगेन. आणि म्हणून ह्या पद्धतीची पत्रकारिता व्हावी अशी माझी अपेक्षा आहे. किती बदल होईल हे येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला निश्चित पद्धतीने आपल्याला दिसेल आणि आपल्याला अनुभवायलाही भेटेल. पण ह्या बाबतीमध्ये आपण ह्या पत्रकार संघाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने विचार करावा. आता आम्ही असे कधी वृत्तपत्रामध्ये पण मला अनुभव आलेले आहेत की बातमी केल्यानंतर दुसरी बाजू चौकटीत पण टाकायची नाही. आपण मोठे मोठे मुद्दे हाताळायला जातो, पण माझं म्हणणं आहे की दुसरी बाजू थोडी एक चौकटीत टाकली तर वाचकाला कळेल किंवा ही बाजू आहे, दुसऱ्याला ती बाजू आहे. सगळेच असं करतात मी बोलत नाही, पण काही प्रमुख वृत्तपत्र असे केलेले आहेत, त्या संपादकांशी मी बोललेलो आहे. मुंबईमध्ये टाइम्स ऑफ इंडिया पासून कुठल्याही मोठ्या हिंदू, टाइम्स ऑफ इंडिया कुठल्याही वृत्तपत्राकडे अगर तुम्ही बघाल तर बातमी लिहिल्यानंतर त्याची दुसरी बाजू पण चौकटीत टाकतात, जेणेकरून वाचकांना वाटलं पाहिजे की मला दोन्ही बाजू समजून घेण्याची मला ह्या वृत्तपत्राने संधी दिलेली आहे. म्हणून ह्या पद्धतीची पत्रकारिता आपण कसं जोपासू शकतो यावर आपण ह्या निमित्ताने विचार करावा.